मी काय नाव आपलं? यशवंत पंढरी गायकवाड. कुठले? मी सिडको नांदेडचा. नांदेडचे. हो. काय त्रास होता तुम्हाला? मला मणक्याचा त्रास होता आणि मणक्यामध्ये गॅप सांगितले होते. अच्छा. त्याच्यानंतर मी सराकडे आलो. सराकडे आल्याच्या नंतर सरांनी मला ट्रीटमेंट दिलं. फर्स्ट ट्रीटमेंटमध्येच मला 60% फरक जाणवला होता. त्याच्यानंतर आता माझी 4थी सिटिंग आहे. हो. 4थी मला एकदम आता 90% होता. आता ह्या सिटिंगमधून मला वाटतं की मी 100% बरं होईल. आमच्या उपचाराने संतुष्ट आहे तुम्ही? संतुष्ट आहे सर. कधीपासून त्रास होता ते? हे कमीत कमी 7-8 महिन्यापासून त्रास होता. आणि खांद्याला पण काही मुंग्या येत होत्या. मुंग्या येत होता, मानेचा त्रास होता. ते सगळंच मला क्लिअर झाल्यासारखं वाटतंय. धन्यवाद.